या काय घे लाकडा सारतोस ती करतोस काय? आज केला आम्ही देवपान. काय सांगतो मग देवपान? हा तो कोंब शिजवतोय. कोंबो वा. तर मंडई देवपान आज असं आमच्याकडे इलेक्शन तर मतदान घालून दिलं. आता कोंब शिजवायचं आणि मस्त मस्त जेवायचं. जेवायचा. पप्पा सुद्धा इल्ले संध्याकाळ आराम. मंडई तर तुमका सांगते इथे जोर तडे हा रस्त्याच्या तडे. तर मत घाला आणि जेव घाई यावा जेव भाई जेव पण आता तुम्ही बघतले आमच्या इकडचे रील बघतले हा तर जेव घ्या पहिली गोष्ट. झालेला मटण शिजलेला भात झालेला. भात झालेलं त्याच्यावर भाकरी नसता मटण सफेदचा दिसता तुझा त्याच्यात आता मसाला टाकू मसाला कमी झाला. टाकलो का झाला. तर मंडई देवपान तर ब्लॉग येतो उद्या आणि मालवणी ब्लॉग असतो तर बघू विसरा नको अजिबात आणि सबस्क्राईब करा ओमकार पालव ब्लॉग्स तुमचं ग्रॅज्युएट रिक्षा आलो कुडातलो आणि देवाचा देवपान केला देवाच्या कृपेन सबस्क्रायबर पण वाढांदे आणि तुमची सुद्धा बरोबर होणे आणि आमची आणि सुद्धा तुमची पण बरोबर आठवून दे आणि आमची पण बा देवा महाराजा. मंडई या जेव घ्या सगळे जेव घ्यावा आमच्याकडे. जोरात मला लोक सगळे येते. आणि कोंबड्याचो रस्सो कोंबड्याचा रसो गावठी तो पण तुम्ही खाव घ्यावा. तुमचे आमका आशीर्वाद. मी एक्स्ट्राच केलंय. अचानक कोण येलं तर कोणतरी जेवून जा. रात्र नाही म्हणायचं नाही. या खावा जेवा.